वेताळ बाबा संस्थान मध्ये श्रीमद भागवत कथेची महाप्रसाद वितरणाने सांगता मूर्तिजापूर तालुक्यातील शेलू वेताळ येथील वेताळ बाबा संस्थान मध्ये श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजन दिनांक 8 ते 15 जानेवारी पर्यंत करण्यात आले होते। अखेर भागवत कथेची सांगता 15 जानेवारी रोजी करण्यात आली। 14 जानेवारी शनिवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता पालखीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली। या शोभायात्रेत भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते। श्री वेताळ बाबा संस्थान शेलू वेताळ येथे श्रीमद भागवत सप्ताहानिमित्त श्रीमद भागवत कथेचे प्रवक्ते हरिभक्त पारायण अक्षयानंदजी महाराज हरणे आळंदीकर यांच्या सुमधुर वाणीतून भाविकांना उद्बोधन करण्यात आले। त्याचप्रमाणे रोज सकाळी 5 ते 6 काकडा आरती, दुपारी 1 ते 5 भागवत कथा, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन, भागवत श्रवणाचा लाभ भाविकांनी मोठ्या प्रमाणात घेतला। सप्ताहांतर्गत आचार्य मनीष शास्त्री शिवणकर मूर्तिजापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पौरोहित्य व यज्ञ स्वाहाकार हरिभक्त पारायण गौरव महाराज ठाकरे आळंदीकर, हरिभक्त पारायण अच्युत महाराज बोराडे विनोदाचार्य, हरिभक्त पारायण सार्थक महाराज शिंदे, हरिभक्त पारायण सौ सुरेखाताई पाटील, हरिभक्त पारायण रमेश महाराज दुधे, हरिभक्त पारायण कृष्णा महाराज पाटील वाघुड मलकापूर यांनी काकड आरती, भागवत कथा, हरिपाठ, हरिकीर्तनाते उपस्थितांना मंत्रमुग्ध केले। 15 जानेवारी रोजी हरिभक्त पारायण अक्षयानंदजी महाराज हरणे आळंदीकर यांचे सकाळी 9 ते 11 या वेळेत काल्याचे कीर्तन संपन्न झाले। काल्याच्या कीर्तनानंतर दुपारी 12 ते 5 पर्यंत भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले। भागवत सप्ताह यशस्वी करण्यासाठी वेताळ बाबा संस्थानचे अध्यक्ष राजू पाटील, संचालक मंडळ आणि ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले। पाहूया या संदर्भात वेताळ बाबा संस्थानचे अध्यक्ष यांनी दिलेली प्रतिक्रिया। MCN न्यूज करिता सुमित सोनोने मूर्तिजापूर। राजू वासुदेव अध्यक्ष वेताळ महाराज संस्थान। हा जो भव्य दिव्य सोहळा झालेला आहे आजचा, या सोहळ्याचं वैशिष्ट्य आहे की दरवर्षी पौष महिन्यात जानेवारी महिन्यात हा सोहळा आयोजित करतो आम्ही, पंच कमिटी, गावकरी मंडळी आणि सर्व आजूबाजूचे परिसरातले तालुक्यातील लोक। हा सोहळा दर रविवारी म्हणजे पौष महिन्यात दर रविवारी यात्रा भरते। यात्राच्या 4थ्या रविवारी आमचा भव्य दिव्य महाप्रसादाचा कार्यक्रम आणि भागवत सप्ताह असा या कार्यक्रमाचं नियोजन असते। या याच्यात अगोदरल्या दिवशी पालखी सोहळा होते। पालखी सोहळ्याचा हा जो आनंद आहे आजच्या रोजी हा झालेला आहे। हा सर्व पंचकमिटीच्या वतीने, गावकरी मंडळीच्या वतीने, ह्या सर्व आणि आजूबाजूच्या परिसराच्या वतीने हा कार्यक्रमाचं नियोजन। ढोल ताशाच्या गजरात दिंडी निघालेली आहे, ती दिंडी मंदिरातून सर्व गावातून आलेली आहे फिरून आणि वेताळ महाराज इथे त्याची समाप्ती झालेली आहे।